अनेक वेळेला संजय राऊत माझ्याशी संपर्क करत असायचे आणि मलाही त्या संदर्भामध्ये सूचित करायचे की दादांच्या भूमिकेच्यामुळे त्यांच्या प्रशासन कौशल्याच्यामुळे कोविडच्या कालावधीमध्ये सुद्धा सरकार अतिशय उत्तमपणे चालतं. सतत संजय राऊत सांगत आले की पंतप्रधानांच्या भेटीच्या नंतर उद्धवजींच्या मनामध्ये विचलन निर्माण झाले आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षावरती सरकार स्थापन करावं, भारतीय जनता पक्षावरती जावं असं सतत त्यांच्या मनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी येत आहे. 3-4 महिने उद्धव ठाकरेंचा आणि पवारसाहेबांचा संवाद नाही झाला. उद्धव ठाकरे केवळ पवारसाहेबांना बघायला सुद्धा गेले नाहीत, याबद्दलची सुद्धा तीव्र नाराजगी संजय राऊत साहेबांनी माझ्याकडे अनेक वेळा त्या ठिकाणी केली. सामन्याच्या अग्रलेखामध्ये संजय राऊतांनी अजितदादांवरती आणि आम्ही जो काही सामुदायिकरित्या निर्णय घेतला आहे त्याच्या संदर्भातली गरज त्या ठिकाणी होती. खरं तर गेले 1-2 महिने अनेक वेळा ते काही वेळेला बोलत आले, पण आपल्यामार्फत 1-2 मी हेही सांगण्याचा प्रयत्न केला की त्यांच्या पक्षांतर्गत काय शब्दप्रयोग करावेत काय नाही हा त्यांचा आणि इतरांचा अधिकार त्या ठिकाणी आहे. पण किमान आमच्या संदर्भात, विशेष करून अजितदादाच्या संदर्भामध्ये शब्दप्रयोग करत असताना एक संस्कृती त्या ठिकाणी ठेवून करावी अशी 1-2 विनंती आपल्यामार्फतसुद्धा संजय राऊत साहेब यांना त्या ठिकाणी केली होती. कारण ते एक पत्रकार आहेत, माझ्या जिल्ह्यातीलच आहेत. परंतु काल परवाचा त्यांचा एकंदरीत अग्रलेख, काही वेळेला त्यांनी व्यक्त केली दादाच्या संदर्भातली भाषा, या संदर्भातच मला थोडंसं या ठिकाणी अधिक प्रकाश टाकायचा आहे. महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेला प्रस्थापित झालं त्यावेळेला त्याच्यानंतर सातत्याने अजितदादा अतिशय उत्तम पद्धतीने काम करतात, याचा उल्लेख अलीकडे संजय राऊत सिंचनदादा म्हणून करतात. त्या अजितदादांच्या शिवाय महाविकास आघाडीचं सरकार चालू शकत नाही अशी अनेक वेळेला आपल्यापैकीच कोण बोलतोय की माझे कोण लोक आहेत. संजय राऊतांची त्यावेळेला ठाम समजूत होती. अनेक वेळेला संजय राऊत माझ्याशी संपर्क करत असायचे आणि मलाही त्या संदर्भामध्ये सूचित करायचे की दादांच्या भूमिकेच्यामुळे त्यांच्या प्रशासन कौशल्याच्यामुळे कोविडच्या कालावधीमध्ये सुद्धा सरकार अतिशय उत्तमपणे चालत आहे. आज मी एक दोस्त प्रकाशाने या ठिकाणी सांगणार आहे की त्याच कालावधीमध्ये संजय राऊतांना अजितदादांची भेट अभिप्रेत होती. उद्धवजींनी या वृत्तीमध्ये कृपा करून काय वेगळं वाटून घेऊ नये असं यामार्फत मी उद्धवजींना सुद्धा सांगू इच्छितो आहे. महाराष्ट्रातील काही प्रश्नाच्या संदर्भामध्ये उद्धवजींनी माननीय पंतप्रधान महोदयांची राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, उद्धवजी उपमुख्यमंत्री म्हणून, अजितदादा काँग्रेसचे नेते म्हणून अशोक चव्हाण यांनी एकदा दिल्लीमध्ये जाऊन भेट त्या ठिकाणी घेतलेली होती आणि ती भेट घेऊन ते सगळे आल्याच्या नंतर सतत 4-5 दिवस संजय राऊतांचा माझ्याकडे आग्रह होता. हे आज मला बोलावं लागतं कारण संजय राऊत ज्या पद्धतीने दादांच्या संदर्भात टीका करतायत त्याचं उत्तर अधिकृतपणाने मी या ठिकाणी देऊ इच्छितो. दादांची त्यांची भेट मी घालून द्यावी, काही चर्चा करायची आहे असं ते सतत त्या ठिकाणी सांगत आले. एक दिवस नक्की झाला होता, परंतु काही कारणांच्यामुळे दादांना त्या ठिकाणी काय पोचता आलं नाही, मी त्यावेळेला गेलो. पण दादा न आल्याबद्दल सुद्धा संजय राऊतांना त्यावेळेला थोडंसं वाईटही वाटलं होतं, थोडासा रागही आला होता. पुन्हा 2 दिवसांनी अजितदादा ते आणि मी बसलो, पण त्यावेळेला केवळ आम्हीच होतो असं नव्हे तर संजय राऊतांनी त्यावेळेला आजचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आज उबाटा सेनेमध्ये 33 पदावरती काम करणारे श्री मिलिंद नार्वेकर यांनाही त्या ठिकाणी उपस्थित ठेवलेलं होतं. आमची चर्चा सुरू झाली ज्याला दादांनी मी घेऊन गेलो त्यावेळेला सतत संजय राऊत सांगत आले की पंतप्रधानांच्या भेटीच्या नंतर उद्धवजींच्या मनामध्ये विचलन निर्माण झाले आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षावरती सरकार स्थापन करावं, भारतीय जनता पक्षावरती जावं असं सतत त्यांच्या मनामध्ये सातत्याने त्या ठिकाणी येत आहे. आणि या संदर्भातली पुष्टी त्यांनी त्यावेळेला खास करून एकनाथजी शिंदे साहेबांनाही बोलायला लावलं. काय ते बोलले एकनाथजी शिंदे करणार राज्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून मी या ठिकाणी सांगणार नाही. मिलिंदजी नार्वेकरांना सुद्धा त्यांनी सांगायला लावलं की ते जे सांगत आले
की मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आता त्या ठिकाणी भाजप बरोबरी जाणं अत्यंत आवश्यक आहे असं सतत ते त्यावेळेला सांगत आले की बाबा तास दीड तास या विषयावरती सखोलपणाने चर्चा त्यावेळेला केली. पण त्यांचं म्हणण्याचा मधितार्थ हाच होता की जवळपास उद्धवजींच्या मनामध्ये भाजपवरती जाण्याच्या संदर्भामध्ये झालेलं आहे. हे आज मी प्रकाशाने एवढ्यासाठी सांगतोय की तुम्हाला त्यावेळेला भाजपवरती जाण्याची वेळ मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे उद्धवजींच्या मनामध्ये आली. त्याची कारणं काय ते कदाचित उद्धवजी सांगू शकतील किंवा आज 40 वर्ष ते म्हणतात त्याप्रमाणे सामन्याची संपादक ते चालू असल्यामुळे संजय राऊत त्याच्यावरती अधिक प्रकाश टाकू शकतील. पण ही बाब वस्तुस्थिती ती खरी आहे. माझं म्हणणं एवढंच आहे संजय राऊत साहेबांना की तुम्ही टीका टिप्पणी जरूर करा, तुमच्या पक्षांतर्गत करा. तर तुम्ही म्हणता की सिंचन घोटाळ्याचे आरोपी कुठल्याही तपास यंत्रणेच्या तपासात अजितदादांना मला किंवा कोणालाही कधीही आरोपी केलं गेलं नाही. उलट संजय राऊत साहेब तुम्ही आरोपी आहात, आरोपी म्हणून आत गेला आणि आज जामिनावरती त्या ठिकाणी आला. त्यामुळे तुम्हाला इतरांना ज्यांच्यावरती कधीही कुठल्याही FIR मध्ये आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला नाही त्यांच्याबद्दल असं बोलण्याचा कुठलाही अधिकार त्या ठिकाणी नाही, एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. त्याचबरोबर की त्यांनी आज दिलेलं की आदरणीय साहेबांच्या बद्दल वगैरे वगैरे ते ठीक आहे, आमच्या मनात त्याच भावना आहे. उलट ह्या संजय राऊतांनी माझ्या वेळेला अनेक वेळेला चर्चा केली की ज्यावेळेला आदरणीय पवार साहेबांना थोडासा आधार थोडासा गंभीर पद्धतीचा आधार झाला त्याला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. वर्षा बांगड्यावरला सिल्वर काही फार लांब नव्हतं, पण 3-4 महिने उद्धव ठाकरेंचा आणि पवारसाहेबांचा संवाद नाही झाला. उद्धव ठाकरे केवळ पवारसाहेबांना बघायला सुद्धा गेले नाहीत याबद्दलची सुद्धा तीव्र नाराजी संजय राऊत साहेबांनी माझ्याकडे अनेक वेळेला त्या ठिकाणी